ग्राम स्वराज्य अभियान हे 14 एप्रिलाक देशान सुरू जाल्ले ते 5 मे मेरेन चलतले। ह्या अभियानात सबंद देशाक एकवटान घेवन चलपाचेर सरकारान पावल मारला म्हण केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू उलयल्यात। आरटीएक्स गोवा खातीर पणजेच्यान विलियम रॉड्रिगीस। उपक्रम खरं म्हणजे रोज केला तरी कमी पडेल, परंतु आजच्या उपक्रमाला आणखी एक विशेष महत्त्व असं आहे की देशभर आपल्या देशाचे लोकप्रिय आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एक ग्राम विकास अभियान सुरू केले। त्याची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त 14 एप्रिलला झाली आणि हा उपक्रम 5 मे पर्यंत संपूर्ण देशभर चालणार आहे आणि त्या अंतर्गत अनेक उपक्रम राबवले जात आहेत आणि त्यातला एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे सर्वसामान्य माणसाला या उपक्रमामध्ये सामावून घेऊन नवीन भारताचं जे स्वप्न आपण सगळ्यांनी पाहिलंय ते प्रत्यक्षात आणण्यासाठी कशा रीतीने कार्यवाही केली पाहिजे। महिला या आपल्या समाजाच्या एक महत्त्वाच्या घटक आहेत। मी नेहमी असं म्हणतो की महिलांना आपण जर सामावून घेतलं नाही तर काय होईल, तर आपल्या देशाची जवळजवळ 50% लोकसंख्या महिलांची आहे। समजा आपल्या शरीराचा अर्धा भाग काम करत नसेल तर आपण म्हणू शकू शरीर काम करतं, ज्याला आपण इंग्रजीमध्ये पॅरालिसिस म्हणतो की माझा शरीराचा अर्धा भाग काम करत नाही तर पॅरालिसिस होतो। जर शरीराला पॅरालिसिस झालं तर एक माणूस काम करत नसेल, करू शकत नसेल, तर समाजातल्या 50% घटक असणाऱ्या महिलांना आपण जर सामावून घेतलं नाही तर आपल्या समाजाला पॅरालिसिस झाला असा अर्थ होईल। आणि समाजाला पॅरालिसिस झाला असेल तर समाज काम कसं करणार आणि समाज काम करू शकत असेल तर देशाची प्रगती कशी होणार। आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन आपण संपूर्णपणे महिलांना विकासाच्या गंगेमध्ये सरळार्थाने त्यांना आपण वाहून घ्यायची जबाबदारी आपली आहे। There will be another 150 stalls for the food courts. So that will be a permanent venue. We will provide amphitheaters for the folk artists who come down to Goa. So Goans will have a permanent venue wherein, Goan, they flock towards some exhibitions which are held in Benjin. But here we will have a permanent venue where Goans as well, the tourists who come from other states, will get to witness the tradition of Goa, the culture of Goa, at the same time the products which are manufactured in Goa.